का?
ए वाईस घेऊन चल गाडीकडे जाऊन ये काय बसन जो राहणार
फोन लाव जरा सनीता पॉवर बँक अनुक सांग जरा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 दिगंबरा दुसरा नाही नंबर श्रीपाद वल्लभ दिगंबरा दिगंबरा माझो पार्टनर श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 ये तो मेरा काम वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा दिगंबरा पाच बरोबर कमी होतं सरस्वती सद्गुरुनाथा कृपा करा श्री वल्लभ नरहरि दत्तात्रेया दिगंबरा वासुदेवानंद सरस्वती सद्गुरुनाथा कृपा करा श्री वल्लभ नरहरि दत्तात्रेया दिगंबरा वासुदेवानंद
सरस्वती सद्गुरुनाथा कृपाकरा पाद श्री वल्लभ नरहरि दत्तात्रेया दिगंबरा वासुदेवानंद सरस्वती सद्गुरुनाथा कृपाकरा श्री वल्लभ सद्गुरुनाथा कृपाकरा पाद श्री वल्लभ नरहरि दत्तात्रेया दिगंबरा वासुदेवानंद सरस्वती सद्गुरुनाथा कृपाकरा पाद श्री वल्लभ नरहरि दत्तात्रेया दिगंबरा वासुदेवानंद सरस्वती सद्गुरुनाथा कृपाकरा पाद श्री वल्लभ नरहरि दत्तात्रेया दिगंबरा वासुदेवानंद सरस्वती सद्गुरुनाथा कृपाकरा पाद श्री वल्लभ नरहरि दत्तात्रेया दिगंबरा वासुदेवानंद सरस्वती सद्गुरुनाथा कृपाकरा श्रीपाद श्री वल्लभ नरहरि दत्तात्रेया दिगंबरा वासुदेवानंद सरस्वती सद्गुरुनाथा कृपाकरा श्रीपाद श्री वल्लभ नरहरि दत्तात्रेया दिगंबरा वासुदेवानंद सरस्वती सद्गुरुनाथा कृपाकरा श्रीपाद श्री वल्लभ नरहरि दत्तात्रेया दिगंबरा
हे आहे सनीचा नंबर काय तो दुसरो 98 98 33 96 97 17 98 33 96 97 17 अशा 96 97 आणि फोन लाव 33 96 97 17 अशा आगे पॉवर बँक आणू बॅटरी उतरत इथे मोबाईल द्या सनीता फोन लावचा काम दे ये 98 33 96 97 17 ए नाही चुकला काच म्हणते दिसणार आहे उन्हात 98 98 33 96 97 17 नाही रे एक दाबा लागलो हॅलो संजोग बोलतोय रे अरे पॉवर बँक घेऊन ये ना फोन लावतोय मगातपासून तुका पॉवर बँक आणि वायर बघ माडीवर लगेच ये दिगंबरा
ह्या काय काय
घाल तू ते लावतो रे. मदत सहकार्य वागता महाराजा. आर्थिक दृष्टीने घडली असत महाराजा. जमा करून आता महाराजा दरवर्षी अशी सेवासाठी करून घे महाराज. चला इथून पालखी पुढे आता पुढच्या प्रवासासाठी निघेल. इकडून आता साई मंदिर, त्याच्यानंतर महापुरुष आणि त्याच्यानंतर हनुमान मंदिर. अरे ह्या वाजवणार आहे कधी वाजवणार आहे इकडे लाईव्ह आवडतंय तर लाईक करा पटकन. दोघाय गेले. कोण येतंय थांब, वाट नाही लाईव्ह सुरू.
लाईव्ह सुरू वा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 चला. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 दिगंबरा वल्लभ नरहरि दत्तात्रे दिगंबरा वासुदेवानंद सरस्वती चला आता पुढे साई मंदिरात जातो मी, कारण साई मंदिर पण जवळ आलंय. व्हिडिओ आवडतोय तर नक्की लाईक करा एक व्हिडिओला, शेअर करा इतरांना. हे आता साई मंदिर इकडे झालेलं आहे आपल्या गावराईचं. साई मंदिरमध्ये पण थोडा वेळ पालखीत बसणार.
मध्ये राहू नको, मध्ये राहू ब्राह्मण महापुरुष साई समुद्रलिंगमध्ये तुमच्या चरणाकडे आज सद्गुरू आज टेंबेस्वामींच्या आज पालखीच्या संदर्भात तुमच्या भेटी गेलेला असा नमस्कार करून आज सगळ्या भक्तगणांनी तुमचा आशीर्वाद घेतला. आज पुढे जो काही कार्यक्रमाच्या निमित्त जो काही आशीर्वाद होता त्याकडे चांगल्या पद्धतीने आज संदर्भ निर्माण करू. जो कार्यक्रम नामजप करतात आशीर्वाद सत्य करून चांगला करायला. होय महाराज. श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 हॅलो. श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा नाटक आहे मध्ये मध्ये दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा पुढे राहू का त्यांच्यावर जा पुढे राहू का सगळे यांच्या हळू चला ए हळू चला हळू ए इकडे पुढे राहू हळू चला हळू चला चला येवा ले पाटील चला आता आपण सुकळवाड बाजारपेठ मध्ये जातोय पण त्याच्या अगोदर महापुरुषकडे थांबेल पालखी
चल ini पाणी कोणावं आहे पाणी का रंजना सांभाळा गेल्या वर्षी पण संध्या वाहता आमची संध्या अरे मार ना गेला अनेक केला
रामास्तु दम वारसा जपणारे कमी ते धूप घेऊन याय तेव्हा दुपार परतच कोणी तयार नाही करू कोणाक गरज नका आमचे विषय आपले हानी थंयसून गेले नाही का आपल्याला थंयचीच घेऊन जागा आपला हळद भजन मुंबई तुझे चंद्र देतात उपकार झाले मारून घे पुढे चला वाजव
जा जा
चला आता देवळात जात आहे मी, हनुमान मंदिर जवळ आलं आहे. तर आता हनुमान मंदिरातच येणार आहे पालखी आणि पालखीचं आगमनाचं व्हिडिओ तर तो येणार आहे म्हणजे पुढच्या व्हिडिओत, नेक्स्ट व्हिडिओत पालखीचं आगमन, त्याच्यात महाआरती असेल आणि महाप्रसाद असेल. ह्या 3 पार्टचा व्हिडिओ आगमनच्या व्हिडिओत येईल. तर तो व्हिडिओ बघायला नक्की विसरू नका. तो लगेच नाही येणार कारण लाईव्ह करणार नाही मी. तो व्हिडिओ करेन, एडिट करेन आणि मग अपलोड करेन यूट्यूबवर. तर तो व्हिडिओ बघायला अजिबात विसरू नका. चॅनल आधी सबस्क्राईब करा. इकडे आवाज खूप आहे त्याच्यामुळे मी फ्रंट कॅमेरा चालू करून बोलत नाही आहे. त्याच्यामुळे तो व्हिडिओ पाहायला नक्की विसरू नका. चॅनल लगेच सबस्क्राईब करून ठेवा. आणि ह्या व्हिडिओत आता ह्याच्या पुढच्या नेक्स्ट पार्टमध्ये आगमन दाखवेन आणि महाआरती महाप्रसाद. तर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा इतरांशी. आणि पालखी ती बघा तिकडे आहे. कमेंट करून सांगा की तुम्ही कुठून हा व्हिडिओ बघताय, म्हणजे कुठल्या राज्यातून किंवा कुठून बघताय, महाराष्ट्रातून कुठल्या गावातून बघताय. तर चला हा व्हिडिओ मी इकडेच संपवतो लाईव्ह हे. भेटूया पुढच्या व्हिडिओत कुठल्या तरी म्हणजे पालखीचाच येईल पुढचा व्हिडिओ. माझ्या मते ह्याच्यानंतरचा आज आम्ही सकाळी माणगावला गेलेलो पालखी आणायला. त्या माणगावच्या मंदिरातला व्हिडिओ होईल ह्याच्या पुढचा. तर तो व्हिडिओ पण बघायला नक्की विसरू नका. तो अजून अपलोड केला नाही, तो अजून एडिट करायचा आहे. हे लाईव्ह आहे त्याच्यामुळे लगेच स्ट्रीम होत आहे तुम्हाला. तर पालखी आता येते. चला मला आगमनाचा पण व्हिडिओ घ्यायचा आहे, पालखीच्या आगमनाचा. तर हे लाईव्ह इथेच संपवतो. भेटूया पुढच्या कुठल्या तरी व्हिडिओत. तोपर्यंत काळजी घ्या आपापली. बाय बाय.